एसटी कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, मी प्रल्हाद सपकाळ, माजी एसटी कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, वय वर्षे 71, आपणाला निवेदन करून आवाहन करतो की दिनांक 6 जानेवारी 2022 रोजी कराड आगाराने आयोजित केलेल्या कराडमधील यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून समाधीचं दर्शन घेऊन कराड कैलासवासी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांच्या समाधीस्थळापासून ते मुंबईच्या आझाद मैदानापर्यंत पदयात्रा आयोजित केलेली आहे। या पदयात्रेचं नेतृत्व मला करण्याची विनंती केल्यामुळे मी या पदयात्रेचं नेतृत्व करण्याचं आवाहन स्वीकारलेलं आहे आणि दिनांक 6 जानेवारी 2022 रोजी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळापासून ते मुंबईच्या आझाद मैदानापर्यंत आपली एसटी कर्मचाऱ्यांची विलिनीकरणाच्या लढ्यामध्ये सहभाग असलेल्या दुखवट्यामध्ये सहभाग असलेल्या सर्व एसटी कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करण्याच्या अनुषंगानं मी माझ्या वृद्धापकाळामध्ये सुद्धा सदरचं आवाहन स्वीकारलेलं आहे आणि म्हणून मी सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामधील दुखवट्यामध्ये सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आपण 6 जानेवारी 2022 रोजी कराड येथे माजी आपले पहिले मुख्यमंत्री आदरणीय चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळाच्या ठिकाणी सकाळी 11:30 वाजता जमावं आणि समाधीस्थळाचं दर्शन घेऊन आपण सर्वांनी मिळून जाणं शक्य आहे त्या दुखवट्यामधील कर्मचाऱ्यांनी या लढ्यामध्ये